आंबिलोड्यावर आंबिलोड्याच्या लगतच्या झोपड्यांवर आज जी कारवाई झाली त्याबाबत नेमकी तुमची काय भूमिका आहे, महापालिकेचा कसा त्यात सहभाग होता, वेळेवर कारवाई केली का अवेळी केली, काय सांगायचं? सकाळी जी आंबिलोडा परिसरात प्रशासनाने कारवाई केली, वेळ चुकली असं म्हणावं लागेल की आपल्याला माहिती आहे आता पावसाळा आहे, करोनाचा काळ आहे, अशात ही कारवाई होणे चुकीचं आहे. आणि शासनाचे तसे आदेशही आहेत की पावसाळ्यात असो किंवा कुणालाही भेगार करू नये असे आदेश असताना सुद्धा प्रशासनाने ही केलेली कारवाई निंदनीय आहे. आणि ही कारवाई करत असताना तुम्ही बघितलं सकाळी की सगळ्यांनी बघितलं असेल टीव्हीवर की कशा प्रकारे महिला असोत, लहान मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांना घरातून ओढून ओढून ते काढत होते. आणि आज बघितलं तर आज वटपौर्णिमा हा सण आहे, महिलांचा सण आहे, म्हणजे अशा प्रकारे महिलांना तुम्ही ह्या सणाच्या दिवशी घराबाहेर काढता हे चुकीचं आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मी ह्याचा निषेधच करते. आणि हे ही कारवाई होत असताना सत्ताधारी का मूक गळून गप्प आहेत हा मला साधा प्रश्न पडतो आहे. 6 महिन्यापूर्वी याचा ठराव झाला होता या कारवाई संदर्भात, ठराव झालेला, पण तेथील स्थानिक नगरसेवक असतील किंवा ते नागरिक असतील, पक्षनेते असतील, महापौरांनी प्रशासनाने मीटिंग सगळ्यांची घेतली पाहिजे होती, त्यांना विश्वासात घेतलं पाहिजे होतं आणि त्यांचं स्थलांतर ह्या पावसाळ्यात होणं अपेक्षित होतं, पण ते स्थलांतर झालं नाही. आणि अचानक तुम्ही तिथं जाता आणि हा सगळा प्रकार घडतो, त्यामुळे मला असं वाटतं की कुठल्याही प्रकारचा हा प्रकार करताना तुम्ही नोटीस दिल्या असतील ठीक आहे, पण नोटीस सगळेजण वाचत नाही किंवा बघतसुद्धा नाहीत. बिचारे अनाडी अशिक्षित लोक आहेत, त्यामुळे त्यांनी ते बघितली पण नसे आणि हातावर पोट असणारी ही माणसं आहेत, त्यामुळे मला असं वाटतं की त्यांना विश्वासात घेऊन तुम्ही ही कारवाई केली असती तरी चालले असतं, परंतु असा विश्वास कुठेही दिसत नाही. 4 वाजेपर्यंत ही कारवाई कोणी केली याची जबाबदारी घ्यायला कोणी तयार नव्हतं. कोणी SRI कडे बोट दाखवत होतं, कोणी बिल्डरकडे बोट दाखवत होतं. आत्ताशी कुठं महापौरांनी महापालिकेने ही कारवाई केल्याचं स्पष्ट केलं? हो, महापौर का होतं नेमकं कोण जबाबदारी घेणार हा मोठा प्रश्न असतो. आपण जे लहान म्हणजे गरीब लोक आहेत त्यांच्यावरच कारवाई करता, बिल्डर आणि कोण असेल त्यांच्यावर कोणी कारवाई करत नाही. आत्तापर्यंतचा इतिहास आहे हा. आणि त्यामुळे कशाला कोण जबाबदारी घेते? आणि महापौरांनी आत्ता त्यांच्या भाषणात सांगितलं की ही प्रशासनाने आणि घाई गडबडीत केलेली ही कारवाई आहे, म्हणजे कुठलीही पूर्वसूचना न देता, कुठल्याही शासनाच्या नियमाचं पालन न करता ही कारवाई केलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की महापौर म्हटल्यावर प्रशासनावर सत्ताधाऱ्यांचा कुठलाही अंकुश नाही असं माझं स्वतःचं मत आहे. झोपड्यांवर घाई गडबडीने कारवाई होते, परंतु नदीच्या कडेला जे काही लॉन्स आहेत त्याच्यावर 3-3.5-4 वर्ष कारवाई प्रलंबित आहे. तेच ना, आता मी तेच म्हटलं तुम्हाला, जे बिल्डर आहेत किंवा काही मोठी मोठी लोक आहेत नदीकाठचं जे लॉन्स आहेत त्यांच्यावर कारवाई होत नाही. फक्त गरीब लोक आहेत, त्यांना काही कळत नाही आहे, बिचाऱ्यांकडे पैसा नाही आहे, ते कुठं दात मागू शकत नाही, जरी ते कुठे गेले तरी कोण त्यांना उभं करत नाही, अशा लोकांवरच हे प्रशासन असेल सत्ताधारी असतील हे अन्याय करतात असं मला वाटतं.